निप्पाणी येथील आंबेडकर भवनाचे काम अंतिम टप्प्यात आले असून उर्वरित सुशोभीकरण कामासाठी धम्मदान करून हातभार लावण्याचे आवाहन दलित संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष श्री अशोक लाखे यांनी यावेळी केले आहे. निप्पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन व्हावे यासाठी सन 2012 पासून निवेदन देऊन पाठपुरावा करण्यात येत आहे. त्यानंतर 2014 मध्ये दलित संघर्ष समितीकडून भवनच्या मागणीसाठी स्ट्राईक करण्यात आली होती. त्यावेळी कर्नाटक राज्याचे प्रधान कार्याध्यक्ष एच अंजने यांना अनेक वेळा निवेदन देऊन झाल्यानंतर 2014 मध्ये निवेदन पास करण्यात आले. या आंबेडकर भवनाचे बजेट 1,86,00,000 असताना 1,70,00,000 निधी मंजूर करण्यात आला. 3 सप्टेंबर 2014 ला या भवनाची पायाभरणी करण्यात आली. पहिला हप्ता 50,00,000 आला होता. त्यावेळी रमेश जारकीहोळी यांच्या शुभ हस्ते या भवनाची पायाभरणी करण्यात आली होती. वाढत्या महागाईनुसार मजुरीनुसार भवनासाठी लागणारी रक्कम एच अंजने यांनी भवनास उपलब्ध करून दिली. आता या भवनाचे काम अंतिम टप्प्यात आले असून अजून काही निधी हा भवनाच्या उर्वरित कामासाठी लागणार आहे. यामध्ये सुरक्षा भिंत, डॉक्टर आंबेडकर साहेबांचा 4 फुटाचा पुतळा, 5 कमानी, 51 फुटाचा क्रांती स्तंभ, गार्डन, 5,000 लोकांच्या जेवणाची सोय होण्या इतपत भांडी, 100 टेबल व 1,000 खुर्च्या या मागण्यांसाठी निधीची आवश्यकता भासणार आहे. यासाठी दलित संघर्ष समितीने कर्नाटक राज्याचे समाज कल्याण मंत्री मावळे शंकर यांना निवेदन दिलेले आहे. या भवनाच्या सुशोभीकरणासाठी धम्मदान करून हातभार लावावा अशी साथ दलित संघर्ष समितीचे राज्य सदस्य श्री अशोक लाखे यांनी नागरिकांना घातली आहे. 400 बाय 400 हॉल कंपाऊंड आहे, 5 कमान आहेत आणि क्रांतीस्तंभ आहे, 200 बाय 100 गार्डन आहे, आंबेडकर स्टॅच्यू आहे 4 फुटाचा, त्याच्यामध्ये नगरपालिकेमध्ये आमच्या नगरपालिकेमध्ये कसं काचमध्ये बसवलं आहे त्या पण 4 फुटाचा आंबेडकर स्टॅच्यू आहे, टेबल आहे, खुर्च्या आणि भांडी आणि इतर साहित्य असं याला किंमत कमी 1 कोटीच्या पुढचं आणि परत नियोजन आहे. तर समाज कल्याणच्या तर्फे आम्ही निवेदन देऊन आलेले आहे, याच्यानंतर पाठलाग करून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. तरी पण आम्ही जनतेला विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त याला धम्मदान देऊन मदत करून हे सुशोभीकरण आणि भव्य असं भव्य दिव्य असं अजुबा निप्पाणीचा अजुबा बनवायचा आहे, यासाठी आपण हातभार लावावा ही सगळ्यांना मी नम्र विनंती करून मी नानु अंजनेयनवरिगे ನಾನು ಅಭಿನಂದಿಸ್ತೇನೆ. ನನ್ನ ದಲಿತ ಸಂಘಟನೆ ಪರವಾಗಿ, ನನ್ನ ದಲಿತ ಸಮೂಹದ ಪರವಾಗಿ, ನನ್ನ ಸರ್ವ ದಲಿತ ಬಂಧುಗಳ ಪರವಾಗಿ ಆ ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಗಳನ್ನು ನಾ ಅಭಿನಂದಿಸ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ನನಗೆ ಮತ್ತೊಂದು ಅಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಅಶೋಕ್ ಲಾಖೆ ಮತ್ತು ಅವರ ಚಿರಂಜೀವ ಅವ್ರ ಪುತ್ರನನ್ನು ಅಭಿನಂದಿಸೋದು ಅಥವಾ ಅವರ ಕಾರ್ಯ ಬಗ್ಗೆ ನನಗೆ ಅತ್ಯಂತ ಹೆಮ್ಮೆ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಯಾಕಂದರೆ ನಾವು ನಮ್ಮ ಮನೆ ದೇಖ ರೇಖ ಮಾಡಿದ್ರು ಕಟ್ಟಡದು, ಆದರೆ ಅಪ್ಪ ಮಕ್ಕಳ ರಾತ್ರಿ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ನಿಂತು ಈ ಭರತ್ ಕಟ್ಟಿ ಸಾಹೇಬರು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂಥ ಡಿಸೈನನ್ನು ಸೇಮ್ ಮುಂದೆ ನಿಂತ ಅದೇ ಟೈಪ್ ಆಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಮಾಡಿಸ್ಕೊಂಡ್ರು. ದುಃಖದ ಒಂದು ಸಂಗತಿ ಹೇಳ್ತೇನೆ, ಇಲ್ಲಿ ಯಾವ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ MLA ಅಥವಾ MP ಅವರ ಈ ಕಡೆ ಹನಿಕೆ ಹಾಕಿ ನೋಡ್ಲಿಲ್ಲ, ಇದಕ್ಕೊಂದು ನಯಾ ಪೈಸೆ ಅದು ಏನೋ ಅವ್ರದ್ದು ಕೊಡಿಗಿಲ್ಲ. ಸರ್ ಇದು ಯಾವ ಅಶೋಕ್ ಲಾಖೆವರೆಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಬರೀ ಅವ್ರು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋದಾಗ ಅಷ್ಟೇ ಹೋಗಿ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ವಿ. ಆದರೆ ಸಿದ್ದಾಪುರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೆಲಸ ಬೆಳಗಾವಿ ಇರಲಿ, ಧಾರವಾಡ ಇರಲಿ, ಬೆಂಗಳೂರು ಇರಲಿ, ಇಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಇರಲಿ, ಇವೆಲ್ಲ ಕಡೆ ಓಡಾಡಿ ಇದೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಭವನವನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದರು. ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಈ ಭವನ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಆಗಿದೆ? 2,20,00,000. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಂದು ಮೊದಲನೇ ಸಲ 50,00,000 ರೂಪಾಯಿ ಮಾಡಿರು, ಆ ನಂತರ 1,72,00,000 ಮಾಡಿರು, ಆ ನಂತರ ಮತ್ತೆ ಹೆಚ್ಚುವರೆಗೆ 40,00,000 ರೂಪಾಯಿ ಮತ್ತು ಲಾಸ್ಟ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದೈತಿ. ಮತ್ತೆ ಝಾಲೆಲ್ಲ ಆಯ್ತು ಆಣಿ त्यांना अजून थोडंसं अपुरं काम असल्यामुळे त्यांना दमदान या ठिकाणी या भवनसाठी अखंड महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सर्व दलित चळवळीतील नेत्यांना आमचा सप्रेम जयभीम म्हणून सांगतो की आज या ठिकाणी ऐतिहासिक या भवनाला आपलं दमदानाची अत्यंत
गरज आहे आणि त्यासाठी ज्यांना ज्यांना आपल्या परिस्थितीनुसार दमदान देऊन ज्याला एक व्यवस्था